अरे तर मित्रांनो, आता आपण आलेले आहे वसईमधल्या पाचू बंदर इथे आणि इथे पाहू शकताय सर्वात मोठी होळी आहे आणि असं वाटतंय की मी यात्रेमध्ये चाललो. तर मित्रांनो, या तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर इथले तुम्ही गर्दी बघू शकता, किती क्राऊड आहे इकडे. तर पाचू बंदर इथे सर्वात मोठी होळी असते आणि तुम्ही पाहू शकता. आणि इकडे दरवर्षी हे लोक अशीच मजा करतात. तर तुम्ही पण नक्की भेट द्या पुढच्या वर्षी होळीला पाचू बंदर इथे. तर आता मी ज्याची बघतो ती ना करता तुम्ही यांचं डान्स स्टेप बघा. मला यांचं डान्स स्टेप खूपच आवडले आणि मला पण हे डान्स शिकायचं आहे. सर्व एकच स्टेपमध्ये नसतात तर किती छान वाटतं बघायला. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट नक्की करा आणि स्पेशली वसईकर कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता किती जल्लोषाने इकडे हे नाचतात आणि वसईची पब्लिक बघा यार, रात्रीची 1:30 वाजता त्यांनी पब्लिक किती फुल आहे भाई, कोण नाही घरी जात. याला बोलतात होळीची मजा. तर नक्की तुम्ही या पाचू बंदरला वसई इथे.